करायचा। अध्यक्ष महोदय, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जो अर्थसंकल्प मांडला आहे त्यात प्रामुख्याने गृह, कृषी, जलसंपदान, पाणी पुरवठा व अन्न पुरवठा या विभागाला न्याय देण्याचं काम प्रामुख्याने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे। याचा आपण गोषवारा जो पाहिला तर माझ्या बागलाण विधानसभा मतदारसंघामध्ये गृह विभागाच्या बाबतीत सांगायचं ठरलं तर माझ्या बागलाण विधानसभा मतदारसंघामध्ये 2 पोलीस स्टेशन आहेत। जायखेडा पोलीस स्टेशन आणि सटाणा पोलीस स्टेशन हे ब्रिटिशकालीन पोलीस स्टेशन असल्याने प्रामुख्याने यात अजूनही तिथं जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांना राहण्याची सोय नाही आणि चांगल्या पद्धतीने हेडक्वार्टर झालं पाहिजे। त्या दृष्टिकोनातून आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो की तिथं निधी उपलब्ध करून देण्यात यावा। दुसरं, प्रामुख्याने आमच्या जायखेडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जवळजवळ 120 गावं आहेत आणि 120 गावांमधलं अंतर जवळजवळ 100 किलोमीटर आहे आणि त्या 100 किलोमीटरमध्ये पुन्हा एक पोलीस स्टेशन स्थापन झालं पाहिजे। त्यात प्रामुख्याने नामपूर हे मोठ्या लोकसंख्येचं गाव असल्याने पुन्हा नामपूर या शहरात नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती व्हावी असं या माध्यमातून आपल्याला विनंती करतो। आपल्या माध्यमातून पुन्हा मी आपल्या माध्यमातून आपलं लक्ष वेधतो की माझ्या बागलाण विधानसभा मतदारसंघामध्ये आपला साल्हेर हा किल्ला महाराष्ट्राच्या युनेस्कोच्या यादीमध्ये आपल्या महायुतीच्या सरकारने घेतला आहे आणि साल्हेर या भागामध्ये अनेक पर्यटक येत असतात आणि त्या पर्यटकांची सुरक्षा ठेवण्यासाठी तिथं नवीन अशी पोलीस चौकी झाली पाहिजे। त्या दृष्टिकोनातून मी आपल्या माध्यमातून गृह विभागाला आणि देवेंद्र फडणवीस यांना विनंती करतो की माझ्या मतदारसंघातील जायखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत आणि सटाणा पोलीस स्टेशन अंतर्गत ज्या त्यांच्या पोलिसांच्या राहण्याची सोय असेल ती करण्यात यावी। खास करून मी आता कृषी विभागाकडे खास करून आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी 2 लाखापर्यंत सर्वांना कर्जमाफी दिली। मी माझ्या तालुक्याच्या सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो आणि या कृषीच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये कांदा हे पीक प्रामुख्याने घेतलं जातं आणि त्यात प्रामुख्याने 70,000 हेक्टरवर हे पीक घेतलं जातं आणि माझ्या अभ्यासाने आणि सर्व कृषी अधिकाऱ्यांच्या माहितीने जवळजवळ 11 लाख क्विंटल कांदा आज आमच्या बागलाण विधानसभा मतदारसंघाच्या शेतीवर उपलब्ध झाला आहे। त्यासाठी आपल्या कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून त्या कांद्याची आयात निर्यात धोरण ठरवण्यासाठी याचा पुढे निर्णय घ्यावा। खास करून कांदा पीक काढण्यासाठी लागवडीसाठी MRGS अंतर्गत आता नवीन केंद्र शासनाने जी रामजी योजना काढली आहे त्याच्या अंतर्गत कांदा लागवड आणि कांदा काढण्यासाठी या योजनेत त्यांचा समाविष्ट करावा। खास करून माझ्या बागलाण विधानसभा मतदारसंघामध्ये द्राक्ष आणि डाळिंब ही शेती प्रामुख्याने केली जाते आणि त्या द्राक्ष आणि डाळिंब शेतीसाठी पुन्हा द्राक्षासाठी क्रॉप कव्हर हा तिथं दिला गेला पाहिजे। कमीत कमी 5 एकरला तिथं क्रॉप दिला गेला पाहिजे आणि प्रामुख्याने डाळिंब शेतीसाठी सुद्धा आमच्या या बागलाण विधानसभामध्ये संशोधन केंद्र हे पुन्हा तिथं स्थापन आहे, त्याला स्टॉप वाढवून तिथं चांगल्या पद्धतीने लायब्ररी द्यावी। पुन्हा जलसंपदाच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की माझ्या मतदारसंघामध्ये अनेक जलसंपदाचे कामं आहेत। अप्पर पुनत प्रकल्पाला आता संरक्षणाची मान्यता मिळाली आहे आणि त्यात प्रामुख्याने आरणबारी डावा उजवा कॅनल असू द्या अथवा केळझर चारी क्रमांक 8 असू द्या त्याला शासकीय मान्यता मिळण्यासाठी शासन स्तरावर आता प्रयत्न आहेत, त्याला निधी उपलब्ध करून द्यावा ही विनंती करतो। थांबतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।